नमस्कार मैत्रिणींनो, तर टायटलवरनं तुम्हाला समजलंच असेल की मी आज पिलो तयार करणार आहे। तर आमच्याकडे याला शुद्ध मराठीमध्ये उशी असं म्हणतात। तर त्यासाठी मी डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे। त्याची रुंदी मी 11 इंच आणि लांबी ही 14 इंच ठेवली आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त मेजरमेंट घेऊ शकता। आता याला उलट्या बाजूने फोल्ड करून दोन्ही साइडनी स्टिच करून घेणार आहे। एक बाजू आपल्याला खुली ठेवायची आणि एक बाजू ऑलरेडी फोल्ड केलेली आहे कट न करता, त्यामुळे त्याला स्टिच करायची गरज नाही। तर बहुतेक वेळा लहानपणी उशीची खोळ किंवा आजीबाईचा बटवा, पाटी पुसायची गादी किंवा मेकअपसाठीची गादी जी लहान मुलींना खूप आवडते, अशा ज्या गोष्टी असतात बहुतेक जण आपल्या आजीकडनं शिकतात। तर मीही माझ्या आजीकडनं भरपूर साऱ्या गोष्टी ह्या शिकलेल्या आहेत। तुम्ही तुमच्या आजीकडनं काय काय शिकला हे कमेंट करून मला नक्की कळवा, मला वाचायला खूप आवडेल। त्याचबरोबर पिलो केस कशी तयार करायची हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता। तर आपले 2 मिनिटात हे काम झालेलं आहे। तर यासाठी तुम्ही जुने जे कुर्ती किंवा टॉप असतात त्याचाही रियूज करू शकता। आता पुढची प्रोसेस बघूया। तर भरपूर वेळा गादी किंवा उशी भरण्यासाठी कापसाचा वापर करतात, पण त्याचा डिसएडव्हांटेज असा होतो की लवकर तो कापूस जो आहे तो आतल्या साईडने गोळा होतो आणि तो वारंवार धुताही येत नाही। तर त्याऐवजी जर आपण असं छोट्या छोट्या चिंध्यांचा जर वापर केला तर तो बेटर ऑप्शन असू शकतो। इथं मी माझ्याकडे जे कपडे तयार करून उरलेल्या चिंध्या होत्या त्याचा वापर केलेला आहे। तर आता लागेल तसं मी हे उशीत भरून घेणार आहे। तर आता इथं गरजेपुरतं भरून झालेलं आहे। तर आता जी खुली साईड आहे ती आतल्या साईडने फोल्ड करून त्यावर स्टिच करून घ्यायचे। अशी उशी तयार झालेली आहे। तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि लाईक आणि शेअर नक्की करा। थँक्यू।